भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे सुपुत्र पंडित आनंद भीमसेन जोशी यांच्या सांगीतिक कारकिर्दीविषयी घेतलेला हा आढावा. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे चिरंजीव आनंद जोशी यांच्याशी आज आपण सांगीतिक बातचीत करणार आहोत आणि त्यांच्या सांगीतिक कारकिर्दीविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार आनंद सर. आनंदजी, मला तुम्हाला असं विचारायला आवडेल की तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळलात? लहानपणी वडिलांचं गाणं मी ऐकलं, तेव्हापासून ही आस होतीच की कधीतरी त्यांच्यासारखं गावं, आणि आम्ही त्यांना लहानपणापासून गाताना बघत आलो आहे, ते संस्कार झाले, त्यामुळे मी लहानपणापासूनच गातो. आणि गायन, वादन, नृत्य ह्या तिघांना संगीत असं म्हणतात, तर तुम्ही तुमच्या वडिलांच्या नावाने एक इन्स्टिट्यूट सुरू केलेलं आहे, तर त्याविषयी काय सांगाल? कुठे आहे आणि ते? मी भारतरत्न पंडित भीमसेन जोशी म्हणजे माझे वडील यांच्या नावाने स्वरभास्कर म्युझिक अकॅडमी ही संस्था चालू केलेली आहे. पुण्यात सिंहगड रोडला धायरी ह्या गावामध्ये ही संस्था चालू केली आहे. ही संगीताचं प्रमोशन करणे आणि शास्त्रीय संगीत, संतवाणी संगीत, दासवाणी, कन्नड संगीत ह्या सगळ्या तऱ्हेच्या गोष्टी ह्यामध्ये मुलांना शिकवल्या जातात. वा. मग तुम्ही काही मुलांना मार्गदर्शन करता किंवा परीक्षांना बसवता किंवा काय पद्धतीचे, काय स्वरूपाचं एक्झॅक्टली तुमच्या संस्थेचं काम आहे? यामध्ये आम्ही मुलांना गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षांना बसवतो आणि त्यापलीकडे जाऊन माझे वडील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी गायलेलं जे संगीत आहे त्याच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी त्यांना, त्यातले बारकावे समजून देऊन स्टेजवर ते कसं सादर करावं ह्याचं प्रशिक्षण देतो. आणि मला तुम्हाला असं विचारायला आवडेल की वडिलांचा एवढा मोठा सांगीतिक वारसा तुम्हाला लाभलेला आहे, तर तुम्हीही अनेक कार्यक्रमांमध्ये आपलं गायन सादर केलेलं आहे, अनेक मैफिलींमध्ये, तर अशी एखादी अविस्मरणीय आठवण भारतातली की जी तुम्हाला गौरवशाली वाटते, ती दिनमानच्या मंचावर शेअर करायला आवडेल का? काही दिवसापूर्वी मी आग्रा इथे संगीताच्या कार्यक्रमासाठी गेलेलो होतो आणि पुण्यातून मला तिकडे बोलवण्यात आलेलं होतं. आमच्या वडिलांचं आग्रा, दिल्ली ह्या उत्तर प्रदेशात जाणं येणं बरंच होतं, त्यामुळे तिथं प्रेक्षकवर्ग ह्या बाबतीत फार क्युरियस होता आणि तिथं मी गायल्यानंतर त्यांना एक तऱ्हेचं साधर्म्य माझा आवाज आणि पंडितजींचा आवाज ह्याच्यात आढळला आणि त्यांनी मला भरभरून दाद दिली आणि तो कार्यक्रम एकदा नव्हे तर परत दोन वेळेला सादर करण्याची मला संधी मिळाली. तुमचे वडील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांची अविस्मरणीय आठवण जी तुम्ही दिनमानच्या मंचावर शेअर करू शकाल, ती सांगाल का? त्यांची अविस्मरणीय आठवण म्हणजे शेवटचं सवाई गंधर्व समारंभ, म्हणजे ते जिवंत असताना शेवटचा जो सवाई गंधर्व समारंभ त्यांनी अटेंड केला, त्या दिवशी त्यांचं जे गायन झालं त्यामध्ये त्यांनी कोमल ऋषभ आसावरी राग गायला होता, तो स्वर ते रंगमंचावर आले आणि पहिल्यांदा जेव्हा षड्ज लावला तेव्हा संपूर्ण 10,000 मॉब स्टकअप झाला आणि त्यांनी स्वर लावल्यावर लोकांना इतका आनंद झाला आणि सर्व मॉबनी खूप मोठं ॲप्रिसिएशन दिलं आणि लोक उठून उभी राहिली, स्टँडिंग ओवेशन त्यांना दिलं आणि त्यांना भारतरत्न मिळाल्याबद्दल पण मला खूप अभिमान वाटतो की मी त्यांचा मुलगा आहे आणि ते माझे वडील आहेत. खरं. आणि मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही पुढची पिढी जोशी घराण्याची घडवत आहात, तर त्याविषयी काय सांगाल? मला ज्येष्ठ कन्या आहे, स्वरदा आनंद जोशी तिचं नाव आहे आणि ती गायनाचे रियाज करते, सादरीकरण पण ती संतवाणीमध्ये माझ्याबरोबर अनेक वेळेला करते, आणि तेजस आनंद जोशी माझा मुलगा आहे, तो तबल्याची साथ संगत करतो मला आणि तो पंडित नचिकेत मेंधळे यांच्याकडे तबला वाजनाचा
शिक्षण घेत आहे. आणि सर, मला तुम्हाला एक विनंती करायची की दिनमानच्या मंचावर तुम्ही आपली गायनसेवा सादर करावी. माझे माहेर पंढरी पंढरी माझे माझे माहेर पंढरी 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 माझे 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 माहेर माझे माहेर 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 माझे माहेर पंढरी पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरे आहे भीवरे चातिरे माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरे आहे भीवरे चातिरे बाप आई आई बाप आई आई माझी विठ्ठल रखुमाई बाप आई आई माझी विठ्ठल रखुमाई माझी विठ्ठल रखुमाई माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरे आहे भीवरे चातिरे माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी. धन्यवाद आनंदजी. भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये गायनकलेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे याची प्रचिती आणि अनुभूती आपण आत्ताच घेतली. आणि परब्रह्मातून ब्रह्मानंदी टाळी लागल्याची, अभंगातून अभंगवाणीतून अतिशय सुंदर आणि मनमुराद आनंद आत्ता आपण लुटला. कॅमेरामन शिवाजी साळुंखे यांच्यासह तन्मय मेंधळे, दिनमान न्यूज, पुणे.